हे काय काय भावड्या, हे काय खोबरा किस, हे कांदा, कांदा बी, हे शेंगदाणा, शेंगदाणा, हे फुटाणा, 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 हे बघा 2000 लोकांची भाजी होणार आहे इथे, 2000 काय शेव भाजी का, हा शेव, ही मिरची, हे काय कढी पत्ता, लसूण पेस्ट आणि सगळे मसाले, हे मसाले काय काय टाकले त्यात, आंबारी, आंबारी कांदा मसाला, इकडे कोथिंबीर चिरतोय भावड्या, आचारी कुठले तर हिरापूरचे आचारी शिरापूर का, इकडे बसले लोक आहेत काय, हे सगळे खायला बसले बरं का पंखे धरून, इकडे किती लोक आहेत बघा, हे बघा इकडे भाजीसाठी पाणी गरम व्हायला ठेवलंय म्हणजे भाजी लवकर होती, आणि इकडे फोडणी द्यायला चालू, कांदा टाकलाय तळायला, हे कांदा टाकलाय, खमंग वासुटलाय एकदम, हे आजचे अन्नदाते बबन मोरे आणि हे इकडे त्यांचे पुतणे, या दोघांचं जेवण आहे आज सगळ्या पंक्तीला, मिरची पावडर आहे का, मिरची पावडर, सगळे मसाले एकत्र केले, कांदा, कांदा पेस्ट, कांदा बारीक पेस्ट केलेली, कांदा पेस्ट, खोबरा किस, आता तर येते बघायला, कोथिंबीर मंडळी नारायणवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे आणि सप्ताहाचा पहिलाच दिवस आहे आणि आजचे अन्नदाते यांनी भाजीची सोय केलेली आहे आणि हजारो लोकांचं जेवण या ठिकाणी होतंय बघा, तर या ठिकाणी भाजी चालू आहे, शेव भाजी बनवायची, लसूण पेस्ट टाकले बघा, मसाला हे सगळे आंबारी मसाला, कांदा लसूण मसाला सगळे एकत्रित केलं, सुहाना कांदा लसूण आणि मीठ सगळे एकत्रित केलं, टाका धना पावडर पण येतात, मला म्हणायची भाजी, आता शेंगदाणा कुठं टाकायचं, टाक शेंगदाणा, टाक टाक टाक, पाडतो अजून की दोन डोकले शेंगदाणा, दाळ फुटाणा, एक बकेट पाणी, ते बघा आता भाजी तयार झाली, आता पाणी ओतायचं आहे बघा, गिरवी तयार झाली सगळी, पूर्ण पातेलं भरून भाजी करायची, भाजी झाली म्हणायचं आता काय, बसा बरं जेवायला, आता हे बघा भाजी, हॅलो बाबर, पुरावा पाहिजे ना, मी बघू कसल्या भाकरीचा, बाजरीच्या भाकरी, महेश तुम्हाला पाहुणे चुरले भाकरी, मंडळी बघा सगळ्यांनी बाजरीच्या भाकरी चुरल्यात आणि भाकरी चुरल्यात, आता भाजीची वाट बघतील बघा, त्या सगळ्यांना आता जे प्रसाद खायचा आहे, हे बघा सगळ्या पंक्ती बसल्यात, मोरे मामा वाढ आली का, वाढ आली का म्हण तर मंडळी, हे मस्त काला चोरलाय बघा, तो आली का वाढ, आता आता चव सांगा मग, आता मोरे मामा भाजी आली का, नाही खरंच मंडळी पंक्ती जेवायची मजाच वेगळी बरं का, बघा सगळे मस्त पैकी आनंद जेवतात, हे काही काही कोल्हापूरचे लोक आले जेवायला बरं, कोल्हापूरहून कसं काय टेस्ट,